संगमनेर तालुक्याची कधीच बरोबरी होणार नाही। जी तुमच्या राहत्याला जी गुंठ्याला किंमत आहे ना, तिथे आमच्या पाव गुंठ्याला किंमत आहे। तुम्ही तुमच्या तालुक्याचा विकास करा आणि मग आमच्या तालुक्यामध्ये येऊन हारतुरे घ्या। स्वतःची सत्तेचा प्रश्न पडलेला आहे। आज विखे पाटील असो द्या, म्हणजे आपले नगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी फक्त काय चालवलंय की जिथं काय संगमनेर तालुक्यामध्ये जे काही विकसित कामं चालले फक्त हे श्रेयवादाची लढाई घेण्यासाठी संगमनेर तालुक्यात येतात। आज दुधाचा जर प्रश्न बघितला तर गाय पहिल्यांदा तुम्ही ऑनलाईन तिची नोंदणी करा, मग तुमच्या खात्यामध्ये 5 रुपये येणार होते। पण ज्या वेळेस आपलं स्वतःचं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस दूध पावडर करून राजाऊ संस्थेमधून जेव्हा दूध पावडर करून त्यावेळेस आपल्याला कोणतंही त्यांनी ऑनलाईन पद्धतीने भाव दिला नव्हता, त्यांनी आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे पाठवलेले होते। आज प्रत्येक खाजगी संस्था असू द्या, खाजगी संस्थेने म्हणजे हे फक्त कोणाला देणार आहेत की ज्या सहकारी संस्था आहेत त्यांना देणार आहे, मग खाजगी संस्था ज्यांच्या डेअरींचे दूध जातात त्या लोकांनी करायचं काय? आज हा एवढा मोठा प्रश्न पडलेला। आज कांद्यावरती जर बोलायला गेलं तर यांनी फक्त एक दिवसासाठी म्हणजे दाखवलं की आम्ही कार्यात निर्यात बंदी उठवली, पण यांनी तसं केलेलंच नाहीये। फक्त यांना हार आणि तुरे आणि श्रेयवाद पाहिजे, बाकी यांना दुसरं काहीच नकोय। आज मुलांचे इतके मोठे प्रश्न पडलेले आहेत। आज ज्या वेळेस माननीय पंतप्रधान म्हणत होते 2000 कोटी नोकऱ्या देणार आहेत, कुठे गेल्या त्यांच्या या नोकऱ्या? यांना फक्त आता निर्यात बंदीच लागू दे, एक दिवसाची दाखवायची, स्वतःचं इलेक्शन करून घ्यायचं आणि परत आपले शेतकऱ्याचे प्रश्न जसे आहे तसेच ठेवायचे। ना कांद्याला भाव आहे ना दुधाला भाव आहे। आज दुधाचा जर सरासरी खर्च काढला तर दुधाचाच खर्च 25 रुपयापर्यंत लिटरला येतोय। आज आपला भाव 40 वरती जायला पाहिजे होता। जर हे दुग्धमंत्री आहे मग यांचेच दुग्धमंत्री आपल्याच जर नगर जिल्ह्यामध्ये दुग्धमंत्री असताना जर आपल्या शेतकऱ्यावरती जर यायचं मग यांच्या मंत्रिपदाचा आपल्याला उपयोग काय? यांनी आपला कोणता प्रश्न असा सोडवलेला आहे? फक्त यांना रस्ते कुठे अडवायचे, रस्ते कुठे बंद पाडायचे आणि आम्ही काय केलं, आम्ही कुठून काय आलं एवढं दाखवण्यातच या पिता पुत्रांचं राजकारण चाललेलं आहे। या पिता पुत्रांना शेवटचा संदेश काय द्याल? त्यांना एवढंच सांगायचंय की तुम्ही तुमच्या तालुक्याचा विकास करा, तुमच्या तालुक्यात काय रस्त्यांची परिस्थिती ती पहा आणि नंतर आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये येऊन ताटमानाने उद्घाटन करायला या। आमचा तालुका हा पूर्ण म्हणजे सुसंस्कृत आहे, त्याचबरोबर विकसित देखील आहे। आज राहता तालुक्याची आणि संगमनेर तालुक्याची कधीच बरोबरी होणार नाही। जी तुमच्या राहत्याला जी गुंठ्याला किंमत आहे ना, तिथं आमच्या पाव गुंठ्याला किंमत आहे। तुम्ही तुमच्या तालुक्याचा विकास करा आणि मग आमच्या तालुक्यामध्ये येऊन हारतुरे घ्या। तर या आहेत जनतेच्या भावना, अतिशय ग्रासरूट वरती या भावना आता पोहोचतील कदाचित पालकमंत्र्यांपर्यंत अशी अपेक्षा करूयात। गॉडफादर मीडिया राहता। बस